काव्यरसिको नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, परवा जन्माष्टमी आहे, कृष्ण जन्मोत्सव. आपण आज एक कृष्णावरची कविता ऐकूया. आपल्यात अनेक देव आहेत. राम, कृष्ण ही पुरुषा जन्मात आलेली देवता आहे किंवा शिवाजी महाराज. पण आपल्या जे जीवनात प्रसंग येतात ते प्रत्येक प्रसंग तसं कृष्णाच्या जीवनात आहे किंवा प्रत्येक माणसाच्या जीवनात महाभारतात घडलेला प्रसंग एकतरी घडतोच. म्हणजे आपल्याला जे आपल्याला अनुभव येतात तो प्रसंग बघितला तर महाभारतात प्रत्येक प्रसंगात तुम्हाला तो आढळणारच. इतकं महाभारत समृद्ध आहे. तसंच कृष्णाचं जीवन आहे. कृष्णाचं कसं परस्पर विरोधी जीवन आहे. तो गोकुळात असताना दयादूध चोरी करायचा, तर असा ज्याला चोर म्हणायचे, गोकुळचा चोर, तोच पुढे तत्ववेत्ता झाला. ज्याने गीता सांगितली, जी आज त्याला तोड नाही आहे. तत्त्वज्ञान म्हटलं गीते इतकं दुसरं कशातच नाही आहे. तसंच असंख्य आहेत ज्याने अर्जुनाचं सारथ्य केलं आणि त्यानेच खूप मोठे म्हणजे जे समाजाला त्रास देत होते तो अशी संकटं, म्हणजे पुतना असेल किंवा कंस असेल, आणि अशी संकटं त्याने स्वतः, तो सामर्थ्यवान होता तरी पण त्याने अर्जुनाचं सारथ्य केलं. असे परस्पर अनेक प्रसंग, अनेक घटना कृष्णाच्या जीवनात आहेत. आणि कृष्णाचं जीवन इतकं समृद्ध आहे की त्याच्या आपल्याला कुठलंही संकट आलं तर ते संकट आपल्याला मार्गदर्शन टाळायचं असेल, त्यातून मात करायची असेल, तर मार्ग काढायचा असेल तर कृष्णच मार्गदर्शक ठरतो असं मला वाटतं. कृष्णासारखा मार्गदर्शक कोणी नाही आहे. म्हणून तशी मी एक कविता लिहिली, मार्गदर्शक युगे युगे. मार्गदर्शक युगे युगे ती आता आपण ऐकूया. सावळा सुंदर भलता चतुर, सावळा सुंदर भलता चतुर, गोड खोड कर दामोदर. सावळा सुंदर भलता चतुर, गोड खोड कर दामोदर. गोकुळात प्रिय देवकीचा तान्हा, गोकुळात प्रिय देवकीचा तान्हा, यशोदेचा कान्हा बाळकृष्ण. गोपिकांचा जीव गोपाळांचा प्राण, गोपिकांचा जीव गोपाळांचा प्राण, घेती त्याची आण गोकुळात. गोपिकांचा जीव गोपाळांचा प्राण, घेती त्याची आण गोकुळात. सुदाम्याचा मित्र, सुदाम्याचा मित्र अर्जुनाचा सखा, सुदाम्याचा मित्र अर्जुनाचा सखा, कृष्णे पाठीराखा जनार्दन. कृष्णे म्हणजे द्रौपदी, कृष्णाची बहीण ती कृष्णे. सुदाम्याचा मित्र अर्जुनाचा सखा, कृष्णे पाठीराखा जनार्दन. पूतनासी मारी कालिया मर्दन, पूतनासी मारी कालिया मर्दन, दावतो दर्पण सकलांसी. पूतनासी मारी कालिया मर्दन, दावतो दर्पण सकलांसी. मधु संहारीला, मधु राक्षस होता, मधु संहारीला कंस ठार केला, मधु संहारीला कंस ठार केला. कर्तव्य जागला, कर्तव्य जागला नंदलाल. रथ चालवणी पार्थ देई ज्ञान, रथ चालवणी पार्थ देई ज्ञान, गीतामृत जाण योगीराज. रथ चालवणी पार्थ देई ज्ञान, गीतामृत जाण योगीराज. कुरुक्षेत्री युद्धे पण मोडी गेला, कुरुक्षेत्री युद्धे पण मोडी गेला. धर्मरक्षेला माधवाने. कृष्णाने शपथ घेतली, न धरे शस्त्र करी. महाभारताच्या युद्धात मी शस्त्र हातात घेणार नाही. पण पितामह भीष्माने त्याला ती शपथ मोडायला लावली आणि त्यांनी ती मोडली. त्या दिवशी पितामहाने इतका पराक्रम केला की सगळे पांडव निष्प्रभ ठरले आणि अर्जुन तर गांगरून गेला. आणि आता पितामह भीष्माला रोखणार कोण? नाहीतर पांडव नाश झाला असता, अधर्मी जिंकले असते. म्हणून कृष्णाने आपला पण मोडला आणि शस्त्र म्हणजे रथाचं चाक घेतलं आणि तो असं पितामह भीष्मा मारायला गेला. तेव्हा भीष्माने आपलं धनुष्य खाली ठेवलं आणि ते शरण आलं आणि म्हणाले, माधवा तुम्ही आज तुमचा पण मोडलात. आणि कृष्णानं ते माहिती होतं
म्हणजे कृष्णाने आपल्याला दाखवून दिलं आहे की आपण कधीतरी असं एक गर्वाने किंवा अभिमानाने किंवा अहंकाराने आपण म्हणतो मी ते हे करणारच नाही, असं होणारच नाही, मी त्याच्याशी बोलणार नाही. तर असं होता कामा नये. जशी परिस्थिती येईल किंवा गरज असेल तर तो आपण जेव्हा आपण एखाद्या वेळी म्हणतो की मी असं वागणार नाही, करणार नाही किंवा त्या माणसाशी बोलणारच नाही कधी आयुष्यात, तर तसं करता कामा नये. तर देव जो कृष्ण आहे त्यानेसुद्धा आपला पण मोडला आहे सत्यासाठी, सत्याच्या विजयासाठी. तशी वेळ तुमच्यावर पण येईल, माझ्यावर येईल, कोणावर येईल. तर तशी वेळ आली तर हे कृष्णाचं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे कितीतरी प्रसंग कृष्णा जीवनाचे जे आपल्याला पदोपदी मार्गदर्शन करतात. म्हणून कुरुक्षेत्री युद्धे पण मोडियेला धर्मरक्षेला माधवाने कृष्णाचे जीवन जाणावे आपण, कृष्णाचे जीवन जाणावे आपण मार्गदावी जाणं युगे युगे. कृष्णाचे जीवन जाणावे आपण मार्गदावी जाणं युगे युगे. तर असा कृष्ण. तुम्हाला आजची कविता आवडली तर लाईक कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.